Z5 ऐप डाउनलोड करा आणि संपूर्ण एपिसोड्स फ्री मध्ये पहा. अहो आधी आला नाही अजून. येईल. नाही आता आला ना की मी ओरडणारच आहे त्याला. नको. नको काय? मी त्याच्याशी बोलेन. नाही शकर हे बघा. तुम्ही सांगितलं ना मी बोलेन म्हणून. कारण आपल्याकडे नको त्या विषयावर चर्चा होते आणि तेच मला नको आहे. शेखर नंतर बोलूया. अद्वैत काय कुठे गेलो होतस तू? तुला कळतंय का आपल्या घरात जे काही वादविवाद घडतायत नेत्रया बाबतीत जे काही घडतंय ते तुझ्यामुळे घडत नसलं तरी तुझ्यासाठी घडतंय आणि हे माहिती असून सुद्धा तू सगळं गृहित धरतोयस का? असं नाहीये बाबा. मग कसं आहे तू एकटा गेला होतास कोणालाही न सांगता? अरे तुला किती वेळा सांगायचं की असं वागू नकोस बाबा. सॉरी. सॉरी काय सॉरी? तुझ्या सॉरी पेक्षा तुझा जीव जास्त महत्वाचा आहे मला. बाबा तुम्ही चिडू नका प्लीज. मी तुम्हाला सांगणार होतो बट इन्स्टंट डिसिजन झालं त्यामुळे मला लगेच जावं लागलं. पर आता सांगशील का कुठे गेलो होतास ते? मी नेत्राच्या सायकॅट्रिस्टकडे गेलो होतो. कशाला? आता सायकॅट्रिस्टची काय गरज आहे? काय गरज आहे म्हणजे? हा म्हणजे तुला कळते का ह्या सगळ्यामुळे गोष्टी अवघड होतील. हे बघ नेत्राच्या बाबतीत जे काही आहे ते सगळं उघड आहे, काही लपलेलं नाहीये. मग आता सायकॅट्रिस्टची काय गरज आहे? बाबा नेत्राने जे काही सांगितलंय ते सगळं सुपर नॅचरल आहे आणि माझा अजून तरी या सगळ्या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही. ठीक आहे आपण बोलूया नंतर या विषयावर. एक महत्वाचं काम आहे. मला सांग कारेकरचा भाऊ स्केच आर्टिस्ट आहे ना? हो पण काय झालं असं का विचारता? एक काम कर कारेकरला फोन कर त्याच्या भावाचा नंबर मिळव आणि त्याला घरी बोलवून घे. हो पण झालंय काय? मी तुला मी सगळं नंतर सांगतो. हे बघ नेत्राची आई आली. आधी बोलवून घे त्याला. बर. कारेकरांचा भाऊ. आई आई बास झाला आता. आई घाबरू नको. इथं बघ बस रडायचं नाही. घाबरू नको. आता आता शेखर साहेब आहेत ना आता आपल्या बरोबर. नेत्रा नेत्रा मला वाटतंय मी तुला इथे पाठवून अजून संकटात ढकललंय. या सगळ्यांची उघड्या केळ्यापेक्षा ना गावातले लोक काळ्या जिभेची म्हणायचे ना त्या सगळ्यापेक्षा बरं होत असं वाटतंय ग. आई मी काय म्हणाले तुला? घाबरायचं नाही बस झालं आता. नेत्रा नेत्रा ग काय सांगतेस घाबरू नकोस म्हणून. आबांचा जीव घेतला असता त्याने. आई मला असं वाटतंय की देवी आईच्या मनात नक्की काहीतरी आहे. हो म्हणूनच हे सगळं घडलंय. नेत्रा तुझ्या त्या देवी आई बद्दल ना काही सांगू नकोस बाईमा. इतकी वर्ष तुला का नेत्रासातनं बाहेर काढलंय तिने? आई असं म्हणून कसं चालेल? नाही सहन होत गात आहे सगळं. खूप भीती वाटायला लागली आता. नेत्रा खरंच खूप भीती वाटते. आई मी आई तू देवी आईवर विश्वास ठेव. मला ना मला असं वाटतंय की ह्या सगळ्या मागे रुपाली बाई साहेबच आहेत. रुपाली बाई साहेब म्हणजे असा संशय आहे मला की तो जो माणूस आला होता ना आपल्या घरी तो कदाचित रुपाली बाई साहेबांचा आधीचा नवरा आहे. आधीचा नवरा? पण ते सगळं मी तुला नंतर सांगेन. आई काही झालं तरी त्या माणसाचं चित्र नीट बनायला हवं. तसं झालं ना तर रुपाली बाई साहेब नक्की पकडल्या जातील.
अगं नेत्रा, त्या पकडल्या गेल्या, आता आपण जिवंत राहू असं वाटतंय का तुला? नेत्रा ग, तुझ्या डोळ्यात पाहिलंय मी. हो, मला माहितीये, मला कळते तुझी भीती. पण आई रुपालीबाई साहेबांचं सत्य सगळ्यांसमोर आलं तरच तुझ्यावरचं आणि आबांवरचं संकट टळेल. हातवय साहेबांवरचं संकट टळेल. काही झालं तरी रुपालीबाई साहेबांचं खरं रूप सगळ्यांसमोर यायलाच हवं. आणि एकदा का त्यांचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आला ना, की मी सुद्धा घरी परत येईन, सगळं नीट होईल. पण आई, त्यासाठी त्या माणसाचं वर्णन नीट कर, शांतपणे नीट कर. हा, काही झालं तरी आज रुपालीबाई साहेबांचं सत्य सगळ्यांसमोर यायलाच हवं. एवढं सोपं आहे ते? हा, तुम्हाला सांगितलं तेवढं करा ना अनिल, प्लीज. मी तुम्हाला कार्यकर्त्यांचा नंबर पाठवलाय, त्यांच्याकडून त्यांच्या भावाचा नंबर घ्या. आदीने एव्हाना फोन केला असेल त्याला, तो यायला निघाला पण असेल. अनिल, काय? एक काम करतो, त्या राजा दक्षांच्या बंगल्याबाहेर फिल्डिंग लावतो. तो आला रे आला का त्याला बाहेरच्या बाहेर सुमडीत उचलतो आणि मग फुरसतीत त्याचा एक एक बोट छाटतो. कसा चित्र काढतो तेच बघतो. काय, कुठे डोकं चालतंय तुमचं? मूर्खपणा नका करू तुम्ही, प्लीज. मूर्खपणा? तुझी हिंमत जास्त वाढली असं वाटत नाही तुला? लक्षात आहे ना कोणाशी बोलतेस? अनिलशी बोलतेस, त्या फालतू बंटीशी नाही. कळलं ना? हे बघा, तुम्ही असं काही केलं ना तर प्रकरण अंगाशी येईल आपल्या. हे बघ, तू माझ्यावर विश्वास ठेव, त्याला सुंबडीत बाहेरच्या बाहेर उचलीन मी. तुमच्या माणसाने काम नीट नाही केलं, तो कार्यकर्त्यांचा माणूस घरात आला तर काय होईल, कळतंय का तुम्हाला? प्लीज समजून घ्या ना अनिल, प्लीज. काही वेळातच तुमचा चेहरा त्या पेपरवर उठेल आणि मग आपण दोघेही पकडले जाऊ, जेलमध्ये जायची तयारी करा मग तुम्ही. यार बायको, तू अशी लपडीवाली कामं देतेस ना, सगळं खोळ होऊन बसलंय. प्लीज प्लीज काहीतरी करा अनिल, प्लीज. करतोय, विचार करतोय. तिकडे असतो ना तर मी हा गेम ना एका झटक्यात वाजवला असता. मी इथे अडकून पडलोय ना. तुम्ही कुठेही असा, त्यांनी काही फरक पडत नाही, पण हे काम करा प्लीज. आणि जर नाही जमलं ना तर मग जेलमध्ये जायची तयारी करा तुम्ही. ठीक आहे ठीक आहे, मी बघतो बघतो काय करता येईल ते. कळवा काय होत आहे. Z5 ॲप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.